विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण हायपरबोला घेणार आहे, म्हणजे कोनिक सेक्शन एकदम फिनिश होईल, कारण आपण अगोदर सर्कल, त्याच्यानंतर पॅराबोला, त्याच्यानंतर इलिप्स हे 3 व्हिडिओ लेक्चर अगोदर अपलोड केलेले आहेत आणि हायपरबोला घेतलं की कोनिक सेक्शन कंप्लीट होईल की पण यातला एकच क्वेश्चन सीटला येतो हे लक्षात ठेवा। आता ऐका, हायपरबोला असू नाही तर सर्कल असू कुठलंही, या सगळ्यांच्या डेफिनेशनमध्ये एक उल्लेख केला त्यांनी की हे सगळं लोकस आहेत। म्हणजे बघा आता हायपरबोलासाठी आपण अशा 2 कर्व घेतो, म्हणजे ही जी कर्व आहे ना ही अशा पॉईंटचा लोकस आहे की हा पॉईंट या फिक्स पॉईंटपासून, ओके, ज्याला आपण फोकस म्हणणार आहे। बघा मी इथं लोकस म्हणलो आणि याला मी फोकस म्हणतोय, म्हणजे या पॉईंटचं या फोकसपासूनचं डिस्टन्स, आता हा तर वाय ॲक्सिस आहे आणि ही ती फिक्स्ड लाईन आहे, त्याला आपण डायरेक्ट्रिक्स म्हणतो। त्याच्यावर परपेंडिक्युलर दाखवूया पीएम हा परपेंडिक्युलर आहे, म्हणजे हे डिस्टन्स या पीएम पेक्षा जास्त आहे, म्हणजे रेशो ऑफ एसपी अपॉन पीएम इज ग्रेटर दॅन 1। पण याच रेशोला आपण इसेंट्रिसिटी म्हणतो। मग पॅराबोलासाठी इसेंट्रिसिटी 1, इलिप्ससाठी लेस दॅन 1 आणि हायपरबोलासाठी ग्रेटर दॅन 1। ही पण एमसीक्यू येऊ शकते। बघा आपल्याला कुठलाच पॉईंट मिस नाही करायचं, लक्षात घ्या। कुठलाही एक सोपा क्वेश्चन आला आणि तो जर माहीत नसला तर विनाकारण मार्क जातील। आता एक इलिप्सचे फॉर्म्युले ज्यांना परफेक्ट येत आहेत ना त्यांना हायपरबोलासाठी काहीच वेळ लागणार नाही आहे, कारण इथं सुद्धा फोकस आहे A0। मग इकडे काय असणार सांगा बघू, -A0। ही जी डायरेक्ट्रिक्स आहे ती x = a/e असणार आहे, मग इकडं जी असणार आहे ती x = काय असणार आहे, -a/e। तेव्हा डिस्टन्स बिटवीन फोकाय म्हणलं तर ते किती येणार सांगा बघू, 2a। आता फॉर्म्युले काय मी असं लिहून ठेवत नाही, डायरेक्टली तोंडी सांगतो तुम्हाला, पण तुम्ही काय करा, टेक्स्टबुक ओपन करा आणि स्वतःहून एकदा फॉर्म्युले लिहून काढा, ठीक आहे। म्हणजे बघा, डिस्टन्स बिटवीन फोकस 2a, डिस्टन्स बिटवीन डायरेक्ट्रिक्स 2a/e, सेम फॉर्म्युले आहेत। आता लेंथ ऑफ लॅटिस रेक्टम म्हणूया आपण, मग इथं येणार आहे 2b²/a। लेंथ ऑफ लॅटिस रेक्टम म्हणजे काय येणार, 2b²/a। पुन्हा ते फोकल डिस्टन्स तुम्हाला माहिती आहे SP, पुन्हा S'(P). मग त्याचे फॉर्म्युले मात्र कसे आहेत माहिती आहे का, थोडेसे इलिप्सपेक्षा उलट आहेत। इलिप्समध्ये आपण a + EX1 घेतलं होतं, इथं EX1 + a आणि EX1 - a। मग EX1 + a आणि EX1 - a असे तुम्हाला SP आणि S'(P)च्या व्हॅल्यूज मिळतील। मग विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म्युले मी जरा थोडेसे फास्ट सांगितले तर आता सगळ्यात महत्त्वाचं, इलिप्समध्ये कसं हॉरिझॉन्टल एक असतो आणि एक व्हर्टिकल असतो, इथं सुद्धा ना हा जो आहे तो असा हॉरिझॉन्टल आहे म्हणूया आपण, पण याचा दुसरा जो हायपरबोला असणार आहे त्याला आपण कॉन्जुगेट म्हणूया आपण। मग कॉन्जुगेट असेल तर तो असा असेल, आणि सगळ्यात महत्त्वाचं हायपरबोलाचं इक्वेशन x²/a² आणि -y²/b² = 1। आणि इलिप्ससाठी आठवा इथं प्लस साईन होतं। मग मी जरा फॉर्म्युले फास्ट सांगितलेत, पण आता न्यूमेरिकल्स घेऊया आणि ते पण इम्पॉर्टंट। विद्यार्थी मित्रांनो, मी आता एक हायपरबोलाचं इक्वेशन घेतलंय आणि ह्याच्यावरून काय करूया आपण, जेवढ्या व्हॅल्यूज आपल्याला फाइंड आउट करता येईल तेवढं आपण फाइंड आउट करूया। बघा मग लक्ष द्या की पहिल्यांदा मी काय करतोय की आपल्याला इक्वेशनमध्ये काय पाहिजे सांगा, =1 पाहिजे आहे का, =1 नाही, मग आपण त्याला 225 ने डिवाइड करूया। मग बघा, मग 25x² डिवायडेड बाय 225, 9y² डिवायडेड बाय 225 आणि =1। ओके, आता 225 ला 25 ने डिवाइड करा, 9 येईल, आणि 225 ला 9 ने डिवाइड करा, 25 येईल, आणि दॅट =1। मग ह्याला जर तुम्ही स्टँडर्ड इक्वेशनशी कम्पेअर केलं तर तुम्हाला a² ची व्हॅल्यू 9 मिळाली आणि b² ची व्हॅल्यू 25 मिळाली। ओके, आता याचा वापर करून तुम्ही काय फाइंड आउट करू शकता, व्हर्टायसेस फाइंड आउट करू शकता। आता मी सांगतो काय ते बघा, की आपण काय करूया, कॅल्क्युलेशन करत बसायला नको, तोंडी फक्त बघूया। व्हर्टायसेसचे कोऑर्डिनेट काय असणार, +-a0 आणि 0 ± b, म्हणजे इथं a ची व्हॅल्यू 3 पुट करा, b ची व्हॅल्यू 5 पुट करा, तुम्हाला व्हर्टायसेस मिळतील। इसेंट्रिसिटीचा फॉर्म्युला काय येणार आहे सांगा, इसेंट्रिसिटीचा फॉर्म्युला आहे √a² + b²/a, a² + b²/a। मग बघा की मग √a² + b²। ओके, म्हणजे बघा आता a² ची व्हॅल्यू 9 आहे, b² ची व्हॅल्यू 25 आहे, 25 + 9 करा 34 आणि डिवाइड बाय 3, ही झाली तुमची इसेंट्रिसिटी। म्हणजे इसेंट्रिसिटी मला माहिती आहे, ए मला माहिती आहे, मग मला फोकस काढता येईल। फोकसचे कोऑर्डिनेट काय सांगा, +-a0। मग तुम्ही या इसेंट्रिसिटीला
ए न मल्टिप्लाय करा, एच व्हॅल्यू 3 आहे, 3 ला 3 कॅन्सल होतील आणि तुम्हाला फोकसचे कोऑर्डिनेट मिळतील. आता तुम्हाला इक्वेशन ऑफ डायरेक्ट्रिक्स काढता येईल. ते काय येणार, प्लस मायनस ए अपॉन ई, म्हणजे एच्या व्हॅल्यूला ईच्या व्हॅल्यूनं काय करा, डिवाइड. मग तुमच्या लक्षात येते का की आपल्याला जर इक्वेशन दिलं असेल तर फोकस काढता येईल, व्हर्टायसेस काढता येईल, इसेंट्रिसिटी काढता येईल, डिस्टन्स बिटवीन फोकाय म्हणजे ते ट्वाइस ए, डिस्टन्स बिटवीन डायरेक्ट्रिक्स ट्वाइस ए अपॉन ई, लेंथ ऑफ लॅटिस रेक्टम फॉर्म्युला सांगतो 2b² अपॉन ए. मग पहिला प्रॉब्लेम तुमच्या लक्षात आला का, पहिला टाईप तुमच्या लक्षात आला का. बघा यात आपण काय करतोय की इक्वेशन दिलंय आणि इक्वेशन सगळ्या व्हॅल्यूज तुम्हाला फाइंड आउट करायच्या आहेत. आता याच्या अगेन्स्ट कसं टाईप असणार आहे की तुम्हाला ह्यातली कुठली तरी एक व्हॅल्यू दिलेली असेल आणि तुम्हाला इक्वेशन तयार करायला विचारतील. आणि जेव्हा आपल्याला इक्वेशन तयार करायला विचारतात तेव्हा साहजिक आहे आपलं टार्गेट काय असणार आहे, a² आणि b² व्हॅल्यू फाइंड आउट करणं. आले लक्षात. मग आता दुसरा प्रॉब्लेम बघूया आपण. आता लक्ष द्या, दुसरा जो प्रॉब्लेम घेतलाय ना मी, त्यात इथं ट्वाइस ए अपॉन ई म्हणजे डिस्टन्स बिटवीन डायरेक्ट्रिक्स आहे. ओके, इसेंट्रिसिटी तुम्हाला दिलेले. आता एक्झाममध्ये ना क्वेश्चनमध्ये कसं असतं की हा फॉर्म्युला तुम्हाला दिलेला नसतो व्हॅल्यूज. तुम्हाला म्हणलं इसेंट्रिसिटी इज 3/2, डिस्टन्स बिटवीन डायरेक्ट्रिक्स इज 8/3 आणि फाइंड इक्वेशन ऑफ द हायपरबोला. मग फॉर्म्युले पार्ट पाहिजेत. आता करूया काय बघा, ह्या दोन व्हॅल्यू माहिती आहेत ना, आपण त्याचा प्रॉडक्ट करूया. मग ट्वाइस ए अपॉन ई ला ई न मल्टिप्लाय करा, म्हणजे 8/3 ला 3/2 न मल्टिप्लाय करा. ई ला ई कॅन्सल होईल आणि ट्वाइस ए ची व्हॅल्यू 4 मिळेल मला. इथं पण 3 ला 3 कॅन्सल होतील आणि ए ची व्हॅल्यू 2 मिळाली. ओके, ए ची व्हॅल्यू आपल्याला 2 मिळाली. आता शांतपणे लक्ष द्या की आपल्याला ना समजून घेण्याचा प्रयत्न करा की इसेंट्रिसिटीचा फॉर्म्युला पण मला माहिती आहे a² + b² अपॉन ए, पण इथं बी माहितीच नाही आपल्याला, त्यामुळे इसेंट्रिसिटीचा फॉर्म्युला यूज करत नाही. मी इलिप्समध्ये पण सांगितलेलं बघा, जेव्हा इक्वेशन तयार करायचं असतं ना तेव्हा हा फॉर्म्युला खूप इम्पॉर्टंट आहे. समजून घेण्याचा प्रयत्न करा. इथं काय लिहिलं वाचा मी, e² - 1, कारण हायपरबोलासाठी इज ग्रेटर दॅन 1 असतो आणि इलिप्ससाठी ई लेस दॅन 1 असतो. मग तिथं हा फॉर्म्युला आपण कसा वापरला होता की b² = a², पण आत लिहिलं होतं 1 - e², कारण e² इथं ग्रेटर दॅन 1 आहे म्हणून अगोदर घेतला, इलिप्समध्ये लेस दॅन 1 असतो म्हणून तो नंतर घ्यायचा. आता इथं हा फॉर्म्युला वापरायचा मला. ओके, पण समजून घेण्याचा प्रयत्न करा मी काय सांगतो ते. हा पण फॉर्म्युला वापरला तर हाच तिथं कन्वर्ट झालाय. इसेंट्रिसिटी दिले की आपल्याला, ते क्षणभर मी विसरून गेलो होतो, लक्षात घ्या. इसेंट्रिसिटी माहिती आहे मला. ओके, ए ची व्हॅल्यू माहिती आहे, मग चला b² ची व्हॅल्यू काढता येईल. मग b² = a² म्हणजे 4 येईल, e² म्हणजे ह्याचा स्क्वेअर करा चला 9/4 आणि -1. मग b² = 4, क्रॉस मल्टिप्लिकेशन 9 - 4 5/4, 4 ला 4 कॅन्सल आणि b² ची व्हॅल्यू 5. याचा स्क्वेअर रूट नका काढत बसू. मित्रांनो तुमच्या लक्षात आलं का, क्षणभर मी ना इथं जरा चुकलो होतो, इसेंट्रिसिटी दिले हेच माझ्या लक्षात नव्हतं. ओके, जाऊ दे. आता a² मला माहिती आहे, b² मला माहिती आहे. मग हायपरबोलाचं इक्वेशन की x² अपॉन a², 2 स्क्वेअर 4, y² अपॉन b², b² 5 and that equals to 1. मग पहिलं न्यूमेरिकल लक्षात आलंय. चला आता दुसरं न्यूमेरिकल बघूया. आता नेक्स्ट प्रॉब्लेम बघा, आणि ह्याच्या अगोदर मी काय सांगतोय बघा, आपण जे पहिलं न्यूमेरिकल घेतलं होतं ना बघा की 25x² - 9y² = 225. मी आत्ता अरिहंतमध्ये चेक केलं की 2019 सेम क्वेश्चन विचारला होता आणि त्यात त्यांनी इसेंट्रिसिटी विचारली होती, ज्याचा आन्सर होता आपलं √34/3. म्हणजे तुमच्या लक्षात आलं का की टेक्स्टबुकच्या बाहेरचं कोणतंही न्यूमेरिकल येणार नाही आहे शक्यतो करून. एका दुसरं आलं तर घाबरून जाऊ नका. आता समजून घ्या, इथं बघा फोकस दिलाय, म्हणजे ए ची व्हॅल्यू आहे 5. ओके, ए समजा ना याचा तो कॉन्जुगेट असता ना हायपरबोला, तर इथं 0 असतं आणि इथं 5 असतं, त्यावेळेस मी बीई घेतलं असतं, हे पण लक्षात घ्या. बरं, आता कॉन्जुगेट ॲक्सिस. आता इलिप्समध्ये आपल्याला मेजर ॲक्सिस, मायनर ॲक्सिस. मेजर म्हणजे ट्वाइस ए, मायनर म्हणजे ट्वाइस बी असं होतं. इथं ट्रान्सवर्स ॲक्सिस म्हणजे ट्वाइस ए आणि कॉन्जुगेट म्हणजे 2b, म्हणजे इथं हे कॉन्जुगेट दिलंय म्हणजे हे 2b ची व्हॅल्यू 8 दिले, मग b ची व्हॅल्यू 4 दिले. आता विचारले काय, फक्त इसेंट्रिसिटी फक्त विचारलंय. मी आता एक सांगतो काय तुम्हाला बघा की तुम्हाला जेव्हा इक्वेशन फॉर्म करायचं असेल तर तेव्हा मी आता जो फॉर्म्युला सांगतो तुम्हाला प्रत्येक वेळेस वापरायचा आहे हाच फॉर्म्युला की b² = a² आणि e² - 1. आता एक काम करूया, मग b² = a² -a². समजून घेण्याचा प्रयत्न करा मी काय सांगतो ते. b ची व्हॅल्यू 4 इथं पुट करा, 4चा स्क्वेअर 16, ae म्हणजे व्हॅल्यू 5 आहे त्याचा स्क्वेअर 25 - a². चला हे a² इकडे येऊ दे
आणि इकडं काय येणार सांगा 25 मायनस 16. मग 25 मायनस 16 म्हणजे किती आला 9. म्हणजे आता मला बीचा स्क्वेअर 16 माहीत आहे. ओके, एचा स्क्वेअर 9 माहीत आहे. दोघं माहीत आहेत बस ना. इसेंट्रिसिटी काढायची. काय फॉर्म्युला अंडर रूट ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर अपॉन ए. इलिप्समध्ये मध्ये मायनस साईन असल्यामुळं कोण मोठा आहे आणि कोण छोटा आहे असा विचार करावा लागतो. इथं डायरेक्टली फॉर्म्युला आहे. आता बघा मग अंडर रूट ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर. ए स्क्वेअर 9 आहे, बी स्क्वेअर 16 आहे, ॲडिशन 25 अपॉन ए. ए ची व्हॅल्यू 3 आहे. ओके, म्हणजे आन्सर किती आलं सांगा 5/3 आलं लक्षात. चला आता नेक्स्ट प्रॉब्लेम घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, आता जे मी न्यूमेरिकल्स घेतो ना हे अतिशय महत्त्वाचे आहेत. नीट लक्ष दिलं पाहिजे. हां बघा, इक्वेशन ऑफ हायपरबोला आपल्याला तयार करायचं आहे. ओके, त्याचा फोकस दिलाय पण फोकसमध्ये स्टार्टला 0 दिलंय. याचा अर्थ हा हायपरबोला हा असा असणार आहे. ओके, म्हणजे ही व्हॅल्यू आहे ती ए ची नाही आहे, बी ची असणार आहे. √14. ओके, पासेस थ्रू पॉईंट दिलाय. ठीक आहे, 3 आणि 4. पण जर असा हायपरबोला असेल तर इक्वेशन काय येणार y² अपॉन b² मायनस x² अपॉन a² इक्वल्स टू 1. मग y² चला 4. आता हा पॉइंट जर हायपरबोलामधून पास होत असेल तर हा पॉइंट हायपरबोलाच्या इक्वेशनला सॅटिस्फाय करणार. पण गडबड काय होतं, ही पहिली व्हॅल्यू मला y ची पुट करायची आहे, त्यामुळे इथं 16 येणार. ओके, x ची 3 चा स्क्वेअर इथं 9 येणार अपॉन a² इक्वल्स टू 1. चला तात्पुरते असंच ठेवूया. आता अजून आपल्याला काय दिलंय बघा, नीट लक्ष द्या मी काय सांगतोय ते, की आपल्याला ना मगाशी आपण एक असा फॉर्म्युला वापरला होता b² इक्वल्स टू a² आणि e² मायनस 1. ओके, पण हा कुणासाठी होता, अशा हायपरबोला असेल तर. आता त्याचं कॉन्जुगेट आहे, त्याच्यावर आपण लिहिणार काय मग a² इक्वल्स टू b² लिहायचं लक्षात घ्या. आणि ब्रॅकेटमध्ये काय येणार e² मायनस 1. म्हणजे तुम्हाला सांगू का, इलिप्समध्ये सुद्धा हॉरिझॉन्टल असू नाही तर व्हर्टिकल असू दे, फॉर्म्युले एकसारखेच आहेत. रिवाइज करा एकदा तुम्ही. आता इथं काय करूया आपण a² हे ना आत मल्टिप्लाय करूया b² e² आणि मायनस b². मायनसचं प्लस करा, a² प्लस b² इक्वल टू b चा स्क्वेअर. अरे b तर √14 आहे, मग √14 चा स्क्वेअर 14. चला, मग इथं मला b² ची व्हॅल्यू मिळू शकते 14 मायनस a². b² ची व्हॅल्यू 14 मायनस a² आणि ती मी इथं पुट करू शकतोय. म्हणजे काय मला 16 अपॉन b² ची व्हॅल्यू 14 मायनस a², 9 अपॉन a² आणि दॅट इक्वल्स टू 1. आता याच्या पुढचं मी नाही सॉल्व्ह करून देणार, ते तुम्ही सॉल्व्ह करायचं आहे. कसं, तुम्ही इथं क्रॉस मल्टिप्लिकेशन करणार. ओके, ह्या टर्म्स पुन्हा इकडे जाणार, एक क्वाड्रॅटिक इक्वेशन तयार होईल. मग त्यात तुम्हाला a² ची व्हॅल्यू मिळेल, ती a² ची व्हॅल्यू इथं पुट करा, तुम्हाला b² ची व्हॅल्यू मिळेल. आणि इक्वेशन त्यासाठी तुम्हाला a² आणि b² ची व्हॅल्यू लागणार आहेत. मग हा प्रॉब्लेम पण लक्षात आलाय का बघा, जर पॉईंट दिला असेल त्या व्हॅल्यू इक्वेशनमध्ये पुट करायच्या. पण दोन अननोन आहेत उपयोगाचे, त्यामुळे एकाची व्हॅल्यू इन टर्म्स ऑफ सेकंड टर्म फाइंड आउट करायची, क्वाड्रॅटिक तयार करायचं आणि सॉल्व्ह करायचं. चला आता आपण नेक्स्ट प्रॉब्लेम घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, आता जो टाईप देतोय ना तो अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणजे काय बघा, तुम्हाला एखादा पॉईंट दिला जाईल, P हा पॉईंट आहे, म्हणजे हा त्याचा x कॉर्डिनेट आणि हा y कॉर्डिनेट आहे. मग तो पॉईंट त्याचा जर लोकस घेतला तुम्हाला काय मिळेल असं ते विचारतात. मग ऑप्शन असतील इलिप्स, हायपरबोला, पॅराबोला असे ऑप्शन्स असतील, किंवा इव्हन सर्कल पण असेल. मग ते सोडवायचं कसं बघा, लक्ष द्या की x ची व्हॅल्यू a/2 t प्लस 1/t, म्हणजे मला x अपॉन a ची व्हॅल्यू मिळाली 1/2 आणि t प्लस 1/t. सिमिलरली ही y ची व्हॅल्यू आहे, मग y अपॉन b मला मिळणार आहे, ती पण व्हॅल्यू 1/2 पण t मायनस 1/t. आता समजून घ्या. चला मी x अपॉन a चा स्क्वेअर करतो, म्हणजे मी x² अपॉन a² करतो. मग याचा स्क्वेअर केल्यानंतर मला काय मिळेल सांगा बघू, 1/4. ओके, t² प्लस 2 आणि प्लस 1 अपॉन t². मी ते ट्वाइस ab करताना हे टीला टी कॅन्सल होतील ना, a² प्लस 2ab प्लस b². आता मी y² अपॉन b² करतो. चला ह्याचा स्क्वेअर म्हणजे 1/4 t² मायनस 2 आणि प्लस 1 अपॉन t². आता समजून घेण्याचा प्रयत्न करा. याची याची जर मी ॲडिशन केली, काय केली सांगा, ॲडिशन, आणि ती जर 1 आली तर तो इलिप्स. पण याचं ॲडिशन केल्यावरती 1 येणं शक्यच नाही आहे, मग मी त्याचं सबस्ट्रॅक्शन करतो. म्हणजे मी काय करतो बघा, आता याच्यातून हे इक्वेशन मायनस करतो. मग x² अपॉन a² मायनस y² अपॉन b² इक्वल्स टू, आता ह्या दोघातून मी जर 1/4 कॉमन काढलं आणि ह्याच्यातून हे मायनस करताना हे मायनस, हे प्लस, हे मायनस होतील, तेव्हा t² आणि ह्या टर्म्स कॅन्सल होतील आणि 2 + 2 4 येईल. 4 ला 4 पण कॅन्सल, आलं का 1. म्हणजे मग हा कोण आहे सांगा, मग हायपरबोला. मग विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं का बघा, हायपरबोला, इलिप्स, पॅराबोलाला बिलकुल घाबरून जाऊ नका.
फक्त फॉर्म्युले पाठ असणं गरजेचं आहे. अतिशय सोपे प्रश्न 2019ला 2018ला एक क्वेश्चन आलाय, पण प्रत्येकाचा एक आलाय, पण तो इझी आलाय. पण एक पेपर बघितलं मी ज्यात सर्कलचे 2 क्वेश्चन्स होते. बघा, एकच पेपर सर्कलचे 2 क्वेश्चन्स होते. म्हणजे बघा, कधी कधी 2 क्वेश्चन सुद्धा येऊ शकतात. हे मी नीटच्या पेपरमध्ये पण ऑब्झर्व केलंय. जे लेटेस्ट पेपर झालेत ना, 18चे असतील किंवा 16चे असतील, तर एकाच टॉपिकवर 3-3, 4-4 क्वेश्चन सुद्धा मी बघितले. त्यामुळे आपल्याला कसं आहे की कुठला टॉपिक किती मार्काला आहे ह्याचं वेटेज कमी आहे, ऑप्शन तर बिलकुल नाही आहे, लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रांनो, जे आता नुकतेच 12वीला गेलेत ना, त्यांनी सुद्धा ना हे पाठीमागचे टॉपिक वर्षभर रिवाईज करणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही माझं चॅनल जास्तीत जास्त जी मुलं आत्ता 12मध्ये गेलेत त्यांच्यावर पण शेअर करा. चांगला अभ्यास करा. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.